माजी मुख्यमंत्री आणि खासदार नारायण राणे हे लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार या निव्वळ राजकीय वावड्या आहेत। स्वाभिमानच्या कार्यकर्त्यांनी भाजप पक्षातील प्रवेश थांबवण्यासाठी ही खेळी खेळली जात आहे। सध्या तरी राणेंचा भाजप प्रवेश माझ्या दृष्टिक्षेपात नाही, कारण राज्यात भाजप शिवसेना मजबूत आहे। तसंच आगामी विधानसभा निवडणूक देखील आम्ही युतीच्या माध्यमातून लढवणार आहोत। पुढचे मुख्यमंत्री सुद्धा देवेंद्र फडणवीस हेच असतील, असे प्रतिपादन भाजप जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार यांनी येथे केले। येथील भाजप कार्यालयात त्यांनी पत्रकार परिषद घेतली। यावेळी युवा नेते संदेश पारकर, तालुकाध्यक्ष संदेश सावंत पटेल, वाहतूक आघाडी अध्यक्ष शिशिर परुळेकर आदी उपस्थित होते। राज्यात भाजप शिवसेना युती मजबूत असल्याने राणेंचा भाजपमधील प्रवेश सध्या तरी शक्य नसल्याचे श्री जठार म्हणाले। स्वाभिमान पक्षातील काही कार्यकर्ते भाजपमध्ये येणार आहेत। त्यांच्या भाजपमधील पक्ष प्रवेश थांबवण्यासाठी राणेंकडून भाजप प्रवेशाबाबत वावड्या उठवल्या जात असाव्यात, असेही ते म्हणाले। तसेच राणेंच्या भाजप प्रवेशाबाबत काहीही निश्चिती नसली तरी राणेंच्या कार्यकर्त्यांचे भाजपात स्वागत आहे, असेही श्री जठार म्हणाले। माझ्या माहितीप्रमाणे त्यांचे स्वाभिमानचे होणारे प्रवेश लांबवण्यासाठी, भारतीय जनता पक्षाचे प्रवेश लांबवण्यासाठी नारायणराव तिथे बोलले असते, परंतु माझ्याकडे दृष्टिक्षेपात नाही आणि आज युती मजबूत आहे आणि युतीच्या माध्यमातून भविष्यात आम्ही लढणार आहोत निश्चित आहे। पुन्हा माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री होतील, त्यामुळे मला वाटते युती अंतिम आहे आणि काही लोकांचे होणारे प्रवेश थांबवण्याच्या दृष्टीने कदाचित त्यांनी ते स्टेटमेंट केलं असेल। युतीमध्ये कार्यकर्त्यांना स्थान असेल, कार्यकर्त्यांना स्थान नक्कीच।